कृषी मित्रांनो, माझे नाव सुजित राजेंद्र सरक. मी कृषी महाविद्यालय धुळेचा विद्यार्थी आहे. आज आपण वांगी नंबर 1 तालुका करमाळा जिल्हा सोलापूर येथील प्रगतशील बागायतदार सूरज संजय गायकवाड यांची टोमॅटो शेतीवरील यशोगाथा जाणून घेऊ. चला आपण पाहू. माझं नाव सूरज संजय गायकवाड आणि माझं शिक्षण BSc आहे. आपण जी व्हरायटी लावली आहे ती मेघदूत 2048. ही व्हरायटी एक्सपोर्टसाठी जाते. त्यामुळे आपण ही व्हरायटी सिलेक्शन केलेली आहे. ही व्हरायटी एक्सपोर्टसाठी दिल्लीकडे, पंजाबकडे इकडे जाते. आपण ह्याचं प्लॅन्टिंग एप्रिल महिन्यामध्ये केलेले आहे. याची आपण रोपं लावलेली आहेत. ही रोपे लावल्यानंतर आपण साधारणतः 3 ते 4 दिवसानंतर भूमिक आणि 19 ही ग्रेडची ड्रेंचिंग केलेली आहे. पण एक महत्त्वाचं ऑपरेशन केलेलं आहे ते म्हणजे 3G कटिंग. 3G कटिंगचा फायदा काय झाला म्हणजे हे ड्रेंचिंग वाढण्यास मदत झाली. म्हणजे फुटवे जास्त आले. खाली दाखवा. हे फुटवेची संख्या जरा जास्त वाढली त्याच्यामुळे 3G कटिंग केल्यामुळे. काही दिवसानंतर आपण ह्याच्यामध्ये बेसल डोस भरला. त्याच्यानंतर आपण पॉवर टेलरने हे बेड करून घेतले. बेसल डोस भरल्यानंतर का तर मुळांची संख्या वाढण्यासाठी आणि खोड मजबूत होण्यासाठी आपण हे नंतर बेड पाडलेले आहे. नंतर आपण ह्याच्यामध्ये बांबू रवले आहेत. बांबू जे रवलेत ते आपण बॉक्स टाईपमध्ये रवले आहेत. म्हणजे हे बांबू आपण असे रवलेत. 2 तारा लावलेत आणि 2 बांबू लावलेत. त्याच्यामुळे काय झालं, जे झाडाचं पेसिंग आहे ना, ते झाडामधलं अंतर जरा जास्त वाढण्यास मदत झाली. त्याच्यामुळे आपल्याला हे फळांची साईज वाढण्यामध्ये मदत झाली. म्हणजे हवा खेळती राहिल्यामुळे आपल्याला साईजमध्ये बहुत जास्त फरक आढळून आलेला आहे. आपण ह्याची तोडणी केली आहे. पहिल्यांदा आम्हाला ह्याच्यामध्ये 30 कॅरेट निघले एकरात. नंतर ते हळूहळू वाढत गेले. ते वाढत ते 1500 ते 1600 कॅरेट निघले आहेत आमचे एकरात. प्रत्येक कॅरेट 20 किलोचं ह्या हिशोबाने आपले कॅरेट आपण ह्याच्यामध्ये 17व्या दिवशी तोडणी चालू केलेली आहे. त्या पहिल्या तोडणीला आपल्याला 30 ते 35 कॅरेट निघले आहेत एकरामध्ये. नंतर आपल्याला हळूहळू ते वाढत लास्टपर्यंत आम्हाला 1500 ते 1600 कॅरेट निघले आहेत एकरामध्ये. तर सरासरी आमचे तोडणी केलेली आहे. 17व्या पहिल्या तोडणीला आपल्याला 30 ते 35 कॅरेट निघले आहेत. नंतर ते हळूहळू वाढत आपल्याला 1500 ते 1600 कॅरेट निघले आहेत. त्याच्यामुळे सरासरी आम्हाला 25 ते 30 ह्या रेंजमध्ये भाव सापडलेला आहे. त्यामुळे आमचे उत्पन्न 8 लाख झालेले आहे. 8 ते 8.5. या पिकामध्ये आपल्याला फळमाशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळतो. ते फळमाशीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण बाजारातून महागडे रक्षक ट्रॅप आणून लावतो. त्यामुळे काय होते, शेतकऱ्याचा खर्च वाढतच जातो. त्याच्यासाठी आपण एक अत्यंत साधा असा उपाय बनवलेला आहे. आपले जे पाण्याच्या बिसलेरीच्या बॉटल असतात ना, ते घेतलेत. त्या बॉटलला आपण असे 4 होलं पाडलेत. त्या होलामधून आतमधून माशी येते आणि खाली पाणी असते. पाणी असल्यामुळे ती माशी खाली पडली तिथेच मरण पावते. आणि वर कापसाचे बोळे असते, ते जे आपण चॉकलेटमध्ये औषध असते ना, तेच आपण ह्याला लावलेले असते. त्यामुळे ही माशी ह्याच्या वासा बॉटलमध्ये येते आणि मरण पावते. सध्याच्या परिस्थितीमध्ये टोमॅटोचे भाव जास्त वाढलेले आहेत. त्यामुळे आपण खोडवा धरण्याचा विचार केलेला आहे. खोडवा धरताना आपण जे जुने शेंड्याची छाटणी करून नवीन फुटवे धरले आहेत. धन्यवाद.